सबस्क्राइब करा मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला आणि बेलच्या चिन्हाला प्रेस करा. याने तुम्हाला माझ्या आठवड्याच्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळून तुम्ही माझी नवीन एकही रेसिपी मिस नाही करणार. तिथे मागच्या भागामध्ये मी मेथीचे लाडू घरीच कसे करायचे गहू भाजून पूर्ण प्रोसेस आईची होती ती दाखवली होती. आणि ह्या भागात शुगर फ्री आणि विथ शुगर असे दोन्ही हे डिंकाचे लाडू म्हणजे ड्राय फ्रुट्स लड्डू इथे बनवून दाखवणार आहे. आणि ज्यांना मराठी समजत नसेल त्यांच्यासाठी हिंदी आणि इंग्लिश दोन्ही सबटायटल खाली लिहून देत आहे हिंदी आणि इंग्लिश भाषेमध्ये. ते बघून पण तुम्ही माझे व्हिडिओ बनवू शकता. तर ड्रायफ्रुट्स लड्डूसाठी खजूरचे पण इथे दाखवणार आहे. त्यासाठी खजूर घेतलेले आहे, बदाम पावडर घेतलेली आहे, इथे हे थोडंसं मिक्स झालेलं आहे खोबऱ्यामध्ये. बदाम पावडर घेतलेली आहे, काजू पावडर घेतलेली आहे. तुमच्या अंदाजाने तुम्ही काजू पावडर बदाम पावडर घ्यायची आहे. खोबरं घेतलेलं आहे आणि खाली प्रमाण पण लिहून देत आहे, ते बघून तुम्ही बनवू शकता. तर बदाम काजू आणि खोबऱ्याचं पावडर इथे घेतलेलं आहे, खीस घेतलेला आहे. डिंक तळून घेतलेला आहे. मागील मेथीच्या लाडूमध्ये डिंक कसं तळायचं ते पण दाखवलेलं आहे. तर खोबरं घालून थोडंसं आपल्याला इथे खजूर मिक्सर मधून फिरवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर साखरेचे पण इथे दाखवणार. साखर इथे पिठी साखर करून घेतलेली आहे, खाली माप लिहून येत आहे तुम्हाला सगळे. दोन्ही लाडू सोबतच दाखवणार आहे, सेम सामान आहे, फक्त शुगर फ्री करण्यासाठी आपल्याला खजूर घालायचे आहे आणि इकडे साखर स्किप करून खजूर वापरायची आहे आणि तिकडे साखर घालायची आहे. तर खोबऱ्यामध्ये खजूर फिरवून घेतल्याने असे व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला अशा प्रकारे भरड होते मग चांगली. तर खजूरची खोबऱ्यामध्ये घालून पावडर केलेली आहे. त्याचबरोबर खारीक पावडर पण इथे घ्यायची आहे. तर खजूरमध्ये आपल्याला थोडेसे त्या बदाम आणि काजूच्या पावडरमधून काजू आणि बदामची पावडर घ्यायची आहे आणि खोबरं यात आपण घालून फिरवलेलं आहे. तर लक्षात येत नसेल तर परत एकदा सांगते, खजूर, खोबरं, काजू पावडर, बदाम पावडर यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर डिंक पण इथे थोडासा फिरवून याच्यात घालून घ्यायचा आहे. सामानासोबत थोडासा फिरवायचा आहे डिंक. आणि डिंक जो आहे तो आपल्याला बारीक पेस्ट करायची नाही, जाडसरच सगळं ठेवायचं आहे. डिंक पण आता इथे फिरवून घालून घेतलेलं आहे आणि हे मिक्सचर बनवून तयार झालेलं आहे. सोबत त्याच्यात यामध्ये थोडीशी खारीक पावडर पण आपल्याला घालून घ्यायची आहे. तर आता राहिलेला डिंक आहे तो इथे मिक्सर मधून फिरवून घेतलेला आहे. खाली लिहून येत आहे तुम्हाला हिंदी इंग्लिश. आणि हे मिक्स करून घेतलेलं आहे. काजू पावडर, बदाम पावडर, खोबऱ्याचा खीस आणि डिंकाची भरड करून आणि त्यामध्ये आता साखर इथे पिठी साखर टाकून घेतलेली आहे. पहिले प्रमाण दिलेलं आहे पिठी साखरचे, ते तुम्ही पाहू शकता. आणि खारीक पावडर याच्यात तुम्हाला घालून घ्यायची आहे. जर तुम्हाला खजूरमध्ये खारीक पावडर नसेल घालायची तर तुम्ही ती स्किप करू शकता. नुसते खजूर, खोबरं आणि बदाम काजू याची तुम्ही करू शकता आणि डिंक घालून करू शकता. तर तूप गरम करून घ्यायचं आहे. 2 कप तूप इथे भरून गरम करून घेतलेलं आहे. तुमच्या अंदाजाने जर तुम्हाला कमी लागत असेल तर कमी करू शकता, जास्त घालायचं असेल तर जास्त तूप तुम्ही घालू शकता. तूप आता इथे गरम करून घेणार आहे. तोपर्यंत हे सगळं मिक्सचर आता इथे मिक्स करून घ्यायचं आहे नीट. खूप सोपे आहे लाडू बनवण्यासाठी. आणि गरम झालेले तूप जे आहे ते इथे थोडं याच्यात घालून घ्यायचं आहे आणि थोडं आम्ही शुगर फ्री मध्ये इथे लाडूमध्ये घालून घेणार आहोत. तर अशा प्रकारे गरम तूप, साजूक तूप वापरलेलं आहे इथे. गरम तूप घातल्यानंतर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे नीट. आणि जर पूर्ण व्यवस्थित मिक्स होत नसेल तर अशा प्रकारे आम्ही आता मिक्सरला एक चक्कर लावून घेणार आहे. मग ते खूप छान व्यवस्थित कंबाईन झालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. तर बाकीचे जे राहिलेलं आहे मिश्रण ते पण आता मिक्सरला इथे फिरवून घेणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होईल. मग एकदम अशी जाडसर तुम्हाला दिसत असेल लाडूचं एकदम. आणि हे खाण्यासाठी खूप छान होतात. लाडू आता बनवण्यासाठी तयार झालेले आहे मिश्रण सगळं. लाडू आता तुम्हाला वळवून घ्यायचे आहे. जेवढा तुम्हाला आकार साईज हवा असेल त्या आकाराचे तुम्ही इथे लाडू बनवून घ्यायचे आहे आणि सहज वळले जात आहे. यापूर्वीच्या मेथीच्या लड्डूची पण तेल गुळातले मेथीचे लाडू टाकले आहेत, ते तुम्ही रेसिपी पाहिली नसेल तर ती पण रेसिपी तुम्ही पाहू शकता. तर लाडू बनवून तयार झालेला आहे. हा ड्रायफ्रूटचा किती मस्त दिसतो आहे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे सगळे लाडू इथं आम्ही हे शुगरवाले म्हणजे साखरेसहित बनवून घेतलेले आहे. आता बिना साखरेचे पण मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर यामध्ये पण थोडं तूप घालून घेतलेलं आहे. आणि जे खजूरचे लाडू आहेत ते पण खूप छान वळले जातात. खजूरमुळे त्याला एकदम जास्त वळवायची गरज पडत नाही, एकदम लाडू असा बनवून तयार होतो. दिसत असेल तुम्हाला, जास्त काहीच करावं लागलेलं नाहीये. आणि हे पण लाडू एकदा तुम्ही नक्की खाऊन बघा, विदाऊट शुगर. खूप छान असतात आणि खूप छान लागतात. थंडीमध्ये तुम्ही हे मेथीचे लाडू आणि शुगर फ्री आणि शुगर असलेले तुम्हाला जे लाडू आवडत असेल ते तुम्ही बनवून खा, नक्की करून खा. रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. आणि मेथीच्या लाडूची रेसिपी करडीच्या तेलात स्पेशल टाकलेली आहे, ती पण तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा. तर अशा प्रकारे दोन्ही प्रकारचे लाडू इथे बनवून तयार झालेले आहे. जर काही तुम्हाला समजलं नसेल तर कमेंट करून सांगा, मी तुम्हाला परत कमेंटमध्ये त्याचं उत्तर देईल.
तर ड्रायफ्रुट्स लड्डूची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाल बटन दाबून. तोपर्यंत ह्या थंडीमध्ये तुम्ही ही नक्की ह्या 2 लाडूच्या रेसिपी स्पेशल टाकल्या आहेत तर नक्की करून बघा आणि मला फीडबॅक द्यायला विसरू नका. तोपर्यंत आपण भेटूया पुढच्या अशा नवीन एक वेगळ्या छानशा रेसिपीसोबत. बाय बाय.